रवा बेसनाचे लाडू बनवायला अगदी सोपे असतात, त्याचबरोबर खायला तर अप्रतिम लागतातच आणि झटपट तयारही होतात. या अगोदर दिवाळीच्या वेळा मी तुमच्याशी रवा आणि बेसन न भाजता रवा बेसनाचे लाडू कसे तयार करायचे याची रेसिपी शेअर केली होती. त्याचबरोबर बुरा साखर वापरून बेसनाचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपीसुद्धा शेअर केली होती. आज मी तुम्हाला रवा आणि बेसन वेगवेगळं न भाजता ते भाजण्याची एक वेगळी ट्रिक शेअर करणार आहे. हे लाडूसुद्धा खायला अगदी अप्रतिम लागतात, शिवाय हे लाडू बिनापाकाचे आहेत, खायला एकदम मऊसूद आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू आहेत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे रवा बेसनाचे लाडू. रवा बेसनाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम बारीक रवा आणि 250 ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये जी वाटी मी तुम्हाला दाखवलेली आहे त्या वाटीने मोजलं तर 2 वाट्या बारीक रवा आणि 2 वाट्या बेसन पीठ आहे. त्याचबरोबर 1.5 वाटी पिठी साखर आहे, वजनी म्हणाल तर 125 ग्रॅम ही पिठी साखर आहे. त्याचबरोबर 1 वाटी वितळलेलं साजूक तूप आहे. साहित्याचं सर्व प्रमाण व्हिडिओच्या खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्स असतो त्यामध्ये मी दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. गॅसची फ्लेम सुरुवातीला मीडियम टू हाय ठेवायची आणि कढईमध्ये 1 वाटी वितळून घेतलेलं साजूक तूप आपल्याला टाकायचं आहे. जर तुम्ही घट्ट असलेलं साजूक तूप 1 वाटी घेतलं तर ते वितळल्यानंतर 1 वाटीपेक्षा जास्त होतं, त्यामुळे तूप घेतानाच अगोदर ते वितळून घ्या आणि 1 वाटी मोजून मगच कढईमध्ये टाका. एवढ्या लाडूंसाठी 1 वाटी वितळलेलं साजूक तूप पुरेसं आहे, कारण जर तूप जास्त झालं तर लाडू वळून जेव्हा आपण ताटामध्ये ठेवतो तर ते रेलायला लागतात आणि जास्त तूपकटसुद्धा होतात, त्यामुळे एवढंच तूप घ्या. तूप छान गरम झालं की गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी करायची, लो करायची आणि यामध्ये रवा आणि बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. जेव्हा आपण तुपामध्ये रवा आणि बेसन पीठ टाकतो तर बेसन पीठाच्या गाठी तयार व्हायला सुरुवात होते, त्यामुळे सावकाशपणे या गाठी मोडत मोडत रवा आणि बेसन पीठ आपल्याला सावकाशपणे भाजून घ्यायचं आहे. उचटणीच्या सहाय्याने अशा पद्धतीने दाबत दाबत बेसन पिठाच्या ज्या गाठी आहेत त्या आपल्याला पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. रवा आणि बेसन पीठ एकत्रितपणे व्यवस्थित भाजलं जातं, वेगवेगळं भाजण्याची काही आवश्यकता नाही, यामुळे आपला वेळही वाचतो आणि कष्टही कमी पडतात. बेसन पीठ तुम्ही कोणतंही वापरू शकता, जाडसर किंवा बारीक, फक्त रवा आपल्याला बारीक वापरायचा आहे. जाड असेल तर मिक्सरमध्ये तो एकदा थोडासा बारीक करून घ्यायचा आणि मग वापरायचा. बेसन पीठ लवकर जळण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी ठेवलेली आहे आणि कोणतंही दुर्लक्ष न करता आपल्याला रवा आणि बेसन पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता रवा आणि बेसन पीठ भाजण्याचं पहिलं साईन कोणतं आहे तर तुम्ही चमच्यामध्ये थोडंसं हे मिश्रण घेऊन खाऊन बघू शकता. छान असं खमंग लागतं तेव्हा समजायचं रवा आणि बेसन पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे. साधारणतः 15 ते 20 मिनिटं यासाठी लागतात. यानंतर दुसरं साईन म्हणजे जसजसं रवा आणि बेसन पीठ भाजत येतं तसतसं ते तूप जे आहे ते साईडला सुटायला सुरुवात होते आणि त्याचबरोबर रवा आणि बेसन पीठ हलकं आपल्याला उचटणीवर जाणवतो. तर इथे आपलं रवा बेसन पीठ 15-20 मिनिटासाठी व्यवस्थित भाजून झालेलं आहे. यामध्ये मी 125 ग्रॅम पिठी साखर टाकलेली आहे. 1.5 वाटी पिठी साखर यामध्ये मी टाकलेली आहे. पिठी साखर टाकल्यानंतर एकदा ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 5 मिनिटासाठी हे मिश्रण आपल्याला अजून गरम करून घ्यायचं आहे. पिठी साखर टाकल्यानंतर फक्त 5 मिनिटं हे लाडूंचं मिश्रण गरम करून घ्यायचं, नाहीतर पिठी साखरेचे जाडसर खडे व्हायला सुरुवात होईल. आता या लाडूंना छान फ्लेवर यावा म्हणून यामध्ये मी 2 चमचे वेलची आणि सुंठाची पावडर टाकणार आहे. तुम्हाला जर फ्लेवर आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालेल, किंवा फक्त वेलचीचाच फ्लेवर आवडत असेल
तर वेलची पावडर टाकली तरी काही हरकत नाही. वेलचीचे जे दाणे असतात ते मिक्सरमध्ये लवकर बारीक होत नाही म्हणून मिक्सरच्या भांड्यात साखर टाकायची, मग वेलचीचे दाणे टाकायचे आणि त्याची पावडर तयार करून घ्यायची. आता वेलची आणि सुंठाची पावडर टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. छान मिक्स करून झालेला आहे, आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही जर आपला चॅनल पहिल्यांदाच बघत असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. इथे मी आता कढईवर झाकण ठेवलेलं आहे, गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. 5 मिनिटं झाकून ठेवायचं, 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आणि हे मिश्रण उचटणीच्या सहाय्याने पूर्णपणे दाबून घ्यायचं आहे. आपल्या हाताला सहन होईल इतकं थंड होईपर्यंत हे लाडूंचं मिश्रण आपण थंड करून घेणार आहोत. आता कढई मी गॅसवरून खाली उतरून ठेवते. 15 मिनिटासाठी आपण हे मिश्रण थंड करून घेऊया जेणेकरून आपल्या हाताला ते लाडू बनवण्यासाठी सहन होईल. पूर्णपणेही थंड करायचं नाही. आता यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्सचे काप टाकलेले आहेत, बदामाचे काप टाकलेले आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स न टाकतासुद्धा लाडू बनवू शकता. अजूनही हे लाडूंचं मिश्रण थोडंसं गरम आहे पण हाताला सहन होते, तर याचे आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असा लाडू तयार होतो. या लाडूला छान चकाकी यावी म्हणून हातावर असा गोल गोल करत राहायचा. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने आणि छान प्लेन असा लाडू तयार होतो. सगळे लाडू आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. हवं तर तुम्ही वरून अजूनसुद्धा ड्रायफ्रूट्सचे काप लावून घेऊ शकता. समजा लाडू बनवता बनवता मिश्रण जास्त थंड झालं आणि लाडू आपल्याला वळतानाही आले, तर परत एकदा हे लाडूंचं मिश्रण आपण 10-20 सेकंदासाठी गॅसवर गरम करून मग पुन्हा लाडू याचे बनवायला सुरुवात करू शकतो. पण शक्यतो अशी वेळ येत नाही. आपण सगळं प्रमाण जर व्यवस्थित घेतलेलं असेल तर मिश्रणसुद्धा आपल्याला परत परत गरम करण्याची वेळ येत नाही. अगदी सहजपणे हे लाडू आपण वळून घेऊ शकतो. अडीचशे ग्रॅम रवा आणि 250 ग्रॅम बेसन पीठ दोन्ही मिळून आपले 1/2 किलोचे लाडू तयार होतात. अजून जर तुम्ही रवा आणि बेसन पीठ न भाजता लाडू कसे बनवायचे याची रेसिपी बघितली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही बघू शकता. हा लाडू बघा एकदम छान चकाकी आलेले आहे, रंगसुद्धा एकदम सुंदर आलेला आहे. अशाच पद्धतीने आता मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. एवढ्या प्रमाणात माझे साधारणतः 18 लाडू तयार झालेले आहे. छान असे एकसारखे आणि रंग तर अगदी अप्रतिम आलेला आहे, दिसायलाही अगदी सुरेख दिसत आहे. हे लाडू आपण एका डब्यामध्ये भरून ठेवूया. कधीकधी आपल्याला जेवण झाल्यानंतर किंवा मधल्या वेळेत काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते तर त्यासाठी हे लाडू अगदी बेस्ट ऑप्शन आहे. किंवा काही सणवार असेल, दिवाळी असेल, गणेशोत्सव असेल, रक्षाबंधन असेल, तेव्हासुद्धा हे लाडू आपण बनवू शकतो आणि खाऊ शकतो. आता या डब्याला झाकण लावायचं आणि हे लाडू आपण स्टोअर करू शकतो. साधारणतः 15-20 दिवस हे लाडू हमखास टिकतात कारण हे बिनापाकाचे आहे. आता यातला एक लाडू आपण फोडून बघूया. तर मध्ये तुम्ही बघू शकता किती दाणेदार झालेला आहे. खाताना तर अगदी तोंडात टाकताच विरघळतो. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.